हॅलो गायज, आज आम्ही नवीन रेसिपी बनवली आहे। आम्ही चिकन कबाब बनवले, तुम्हाला दाखवतो त्याची रेसिपी। आम्ही कसे चिकन कबाब बनवले, तेलामध्ये नरम असे थोडे पीस आम्ही तेलामध्ये फ्राय करायला टाकले बॉईल होण्यासाठी। मग त्याच्यानंतर अद्रक लसूण घ्यायचं, अद्रक लसूणची मस्त अशी बारीक पेस्ट करायची। बारीक पेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकायचं। त्याच्यानंतरला आपण काळी मिरी पावडर टाकायची, मग थोडं त्याला मीठ टाकायचं चवीनुसार। मीठ टाकल्यानंतर मस्त असं हलवून घ्यायचं, थोडं मिक्स झालं पाहिजे ते। हलवून घेतल्यानंतर आपण थोडं पाणी वाटायचं बॉईल होईपर्यंत, म्हणजे थोडंच टाकायचं, जास्त नाही। मग बॉईल होईपर्यंत पाणी टाकल्यानंतर आपण झाकण ठेवायचं। झाकण ठेवल्यानंतर असं मीडियम गॅस ठेवायचा, मस्त असं बॉईल होईल। मग गाजर, शिमला मिरची आणि कोबी घेतली आहे, तर त्याला मस्त पहिली अशी बारीक कापून घ्यायची। बघा कोबी किती बारीक कापली, गाजर परत शिमला मिरची मस्त असं बारीक कापून घ्यायचं आहे। बारीक कापल्याने कसं जरा खायला चांगलं लागेल। मग त्याच्यानंतर आपलं चिकन बॉईल झालं आहे। बॉईलनंतर मस्त नरम असं चिकन बॉईल झालं, थोडं करपलं पण ठीक आहे। मग त्याच्यानंतर वाटीत काढून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडं म्हणजे ज्या हड्ड्या आहेत ना त्या काढून घ्यायच्यात, म्हणजे कसं आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत। मिक्सरमध्ये वाटल्यानंतर कसं आपल्याला दाताखाली लागले नाही पाहिजे। मग त्याच्यानंतर आपण जी भाजी कापली त्याला आपण थोडं वाफ घ्यायची आहे। तेलामध्ये भाजी वगैरे टाकल्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे। मग काळी मिरी पावडर टाकायची आहे थोडी। मग त्याच्यानंतर आपल्याला थोडं मीठ टाकायचं। मग मीठ वगैरे टाकल्यानंतर त्याला मस्त असं आपण फ्राय करून घ्यायचं, मस्त असं मिक्स करायचं त्याला। मग थोडं वाफेवर ठेवायचं स्लो गॅस ठेवून। मग आपण चिकन पीस करून झालेले, त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर मग आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत जे चिकनचे बारीक पीस काढले ते। मिक्सरमध्ये वाटल्यानंतर मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे। आपण जी भाजी फ्राय केली त्याच्यामध्ये आपण टाकून द्यायचं चिकनचे बारीक केलेलं। मग कापल्यानंतर आपण मस्त असं मिक्स करायचं त्या भाजीमध्ये। मग कांदा वगैरे कापायचा, मग कांदा जरा फ्राय करून घ्यायचा। मग त्याच्यामध्ये आपण जे चिकनचं वगैरे भाजी वगैरे मिक्स केलं त्याचे ते कांद्यामध्ये टाकून द्यायचं। मग वरतून जरा रेड चिल्ली टाकायची थोडं। नंतरला आपण मस्त असं त्याला मस्त असं गोल वगैरे करून घ्यायचं हातानेच। बघा कसं करतो आम्ही, त्याला गोल वगैरे करून थोडं चपटं करायचं। मग कबाब रेडी आहेत। सो आता 2 अंडे घेतलेत आम्ही। 2 अंडे घेतल्यानंतर थोडं त्याच्यावरती मीठ टाकायचं। अंड्याच्या याच्यामध्ये मीठ टाकलं ना की मस्त हलवायचं त्याला। आम्ही तवा ठेवला आहे गॅसवरती गरम व्हायला। मग मिक्स करायचं त्याला। मग तेल वगैरे टाकायचं, तेल वगैरे तव्यावरच करायचं, कारण का जास्त ऑइली पण नाही लागणार। मग अंड्याच्या याच्यामध्ये ते कबाब टाकलं, त्याला मिक्स केलं मस्त आणि तेलामध्ये फ्राय केलं। तर तो मस्त असं फ्राय होऊन द्यायचं त्याला मस्त, म्हणजे अंड्याचा स्वाद पण नाही लागणार। मस्त फ्राय झाल्यानंतर आमचे कबाब रेडी आहेत। सो कसे झालेत आम्हाला नक्की सांगा कबाब। मग त्याच्यानंतरला आम्ही पावासंग खातो आहे, छान लागतं पावासंग।